या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। कणकवलीत वातावरण तापलं, नगराध्यक्ष विरोधी नगरसेवकात बाचाबाची। शिंदे गटात वादाची ठिणगी, बॅनर फाडला, कार्यालयालाही ठोकलं टाळं। आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या तैलचित्राचं अनावरण। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। नेमकं मेन पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी वर आलं हळूहळू आणि पाणी वर आलं, पाणी पकडत जाऊन थोडा थोडा भाग पुढे पुढे बसत आला। तोपर्यंत आम्ही रोड बंद केला आणि नगराध्यक्षांना फोन करून कळवलं की असं असं झालंय, लाईन फुटली आहे, रोड बसतोय, जरा माणसं पाठवा। ताबडतोब नगरपंचायतचे माणसं आणि JCB वगैरे आला आणि काम चालू केलं। काही वादा JCB आल्यावर काही जणांनी राजकीय दृष्टिकोनी काम थांबवण्याचा प्रयत्न केला गेला, JCB लावून, पण कंडिशन अशी होती रोड बसत झाल्यामुळे JCB लावणं गरजेचं होतं। मग JCB लावून मग काम चालू केलं। ही वस्तुस्थिती आपल्या समोर आता आहे, आपण शूटिंग त्याचं घेतलेलं आहे। ही पाईपलाईन ही मुख्य शिवाजीनगर टाकीला जाते आणि ह्या टाकीतून कणकवलीच्या बहुतांशी भागाला पाणीची सोय होते, म्हणजे पुरवठा केला जातो। मात्र ही पाईपलाईन फुटल्यामुळे याचा फ्लो मोठा आहे आणि त्यामुळे जो रस्ता नवीन केला होता आणि जो तो भराव केला होता, जो भराव बसल्यानंतर त्याच्यावर डांबरीकरण करण्यात येणार होतं, तोच नेमका ही पाईपलाईन फुटल्यामुळे पाण्यामुळे उंबळला गेला आणि थोडासा खचला गेला। या खचलेल्याचं काही जणांनी एक आपल्या पद्धतीने नगरपंचायतीला नेहमीप्रमाणे निवडणुका जवळ आल्यामुळे बाहू करण्याचा प्रयत्न केला। मात्र ह्या गोष्टींवर जास्त लक्ष न देता जास्तीत जास्त पाईपलाईन लवकर कशी झाली पाहिजे याबाबत कणकवलीची सर्व जी पाणी
योजनेमधील जी यंत्रणा आहे ती युद्ध पातळीवर काम करते, आपल्याला समोर दिसतंय. आणि ही लवकरात लवकर पाईपलाईन पूर्ण करून परत कणकवली शहराला सुरळीत पाणी पुरवठा होण्यासाठीचं जे प्रयत्न आहेत हे आपल्या स्तरावर, नगरपंचायतच्या स्तरावर सगळं काम चालू आहे. नगरपंचायतचं जे नगराध्यक्ष असतील आणि ही आमची सगळी नगरसेवकांची टीम आहे, याचं एक योग्य प्रकारचं नियोजन नगराध्यक्षांनी आणि उपनगराध्यक्षांनी केलेलं असल्यामुळे आम्ही ज्यावेळी शहरावर काही टॉवर असेल, मोबाईल टॉवरचं असेल, आज पाईपलाईनचा विषय असेल, या संदर्भातले ज्या काही संकट असतील त्या संकटाला आम्ही सामोरं जाण्याचं काम योग्यरित्या आमचं नियोजन त्या पद्धतीत केलेलं आहे आणि योग्यरित्या आम्ही त्याच्यावर सामोरे जातो आम्ही त्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. कणकवलीमधील नरडेवे नाका येथे हा जो रस्ता आहे तो काही दिवसापूर्वीच येथे गटार पाईपलाईन टाकल्या होत्या आणि आता तो त्यानंतर हा बुजवण्यात आला होता. पण आज सकाळी 8:30च्या सुमारास जी कणकवली शहराला पाणी पुरवठा करणारी जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन या गटाराच्या दिशेने असल्यामुळे ती पाईपलाईन येथे फुटली आणि त्यामुळे पाण्याचा उंबाळावरती आला आणि त्या पाण्याचा फ्लो मोठा होता. कारण ही जी पाईपलाईन ती शिवाजीनगर टाकीमध्ये जी पाईपलाईन जाते आणि मोठ्या प्रमाणात कणकवली शहरामध्ये पाणी पुरवठा होतो आणि ते पाणी इथे आल्यामुळे पूर्ण हा चर आहे तिथे पाणी साचलं आणि पाण्यामुळे हा रस्ता थोडासा खचला आहे. गटाराच्या दिशेने रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग खचला आहे. ताबडतोब याची माहिती कणकवली नगराध्यक्ष यांना, कणकवली नगरपंचायत यांना मिळाली असता नगराध्यक्ष दाखल झाले. त्यांनी JCB पाठवला आणि काम सुरू केले. पण काही विरोधी नगरसेवक इथे दाखल झाले. त्यांनी देखील सांगितलं की हे काम कशा पद्धतीने चालू आहे हे देखील पाहणी केली. त्या दरम्यान काही विरोधी नगरसेवकांनी सत्ताधारी यांच्यात खडाजंगी झाली. त्या दरम्यान आता सध्याची परिस्थिती आपण पाहतो की कशा पद्धतीने हे जे काम सुरू आहे. JCB इथे आलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष आहेत. नगराध्यक्ष काय नेमकं परिस्थिती आहे, काय झालं? 1-1.5 महिन्यापूर्वी जो कणकवलीला भेडसावणारा प्रश्न होता कामत सृष्टीला, तिथल्या लोकांच्या ज्या विहिरी खराब होत होत्या, आरोग्याचा प्रश्न होता प्रामुख्याने, आणि या प्रश्नावर मात करण्यासाठी किंवा या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण, मला वाटतं गेल्या सत्ताधाऱ्यांनी एक टेंडर काढलं होतं गटाराचं आणि त्या टेंडरमध्ये मोठा भ्रष्टाचार गेल्या सत्ताधाऱ्यांनी केला होता 2016 आणि तो भ्रष्टाचार करून त्या कॉन्ट्रॅक्टराकडून आधीच आपला मलिदा घेतल्यानंतर ते काम बंद पडलं होतं. गेले 3 वर्ष काम बंद पडलं होतं. ते मी, माझे सत्ताधारी उपनगराध्यक्ष यांनी ते बसून आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर काय झालं होतं, ते आधीच त्याचा मलिदा खाल्यामुळे ते गटर होऊ शकत नव्हतं. मग शेवटी ते आम्ही गटर कॅन्सल करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरला टाकून नंतर दुसरं टेंडर काढलं आणि तो जो प्रश्न होता विहीर खराब व्हायचा, म्हणजे देऊळकरांच्या घरापासून पाठीमागच्या ज्या सगळ्यांच्या विहिरी खराब होत होत्या त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी हे टेंडर काढलं. टेंडर काढत असताना रीतसर सर्व परमिशन दिलेले आहेत, वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि PWDचं ज्या नरडवे रस्ता हा PWDचा असल्यामुळे तिथली जी PWDची परमिशन आहे ती देखील घेतली होती आणि त्याच्यानंतर हे गटर केलं होतं. हे गटरवर प्रॉपर कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण का केलं नव्हतं, तर हा रस्ता पूर्णपणे बसला पाहिजे होता. त्याच्यानंतरच रस्त्याचं काम केलं. हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आता जे कोण भांडत होते हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. सगळे आपापल्या पद्धतीने फक्त घाबरून कणकवली शहरात घेत नाही, बाजूच्या ठिकाणी कामं घेतात आणि त्यांची कामं बोगस असतात. आम्ही एकही काम, आजपर्यंतचा इतिहास आहे
विरोधकांना एकही काम आम्ही टीका करण्यासाठी दिलेलं नाही. एवढं काम चांगलं आपण करतोय. हे काम का सोडलं होतं तर हे बसायला पाहिजे होतं. दुर्दैव असं आहे की शहराची मेन पाईपलाईन म्हणजे ज्या शिवाजीनगरची जी पाण्याची टाकी भरते तिथून जी मेन पाईपलाईन आहे, ज्या जवळजवळ 5% कणकवलीला पाणी पुरवठा होतो, ती मेन पाईपलाईन आतमध्ये फुटल्यामुळे ती सकाळी जेव्हा चालू केली तेव्हा सकाळी ते पाणी फुटल्यामुळे खाली पाणी साठलं गेलं आणि खाली साठलं गेल्यामुळे ते प्रॉपर अजून आपण केलं नव्हतं, कारण ते खचून बसण्यासाठी केलं होतं. मग ते प्रॉपर न केल्यामुळे ती पाईपलाईन मेन पाईपलाईन फुटल्यामुळे तिथे पाणी साठलं गेलं. जवळजवळ 1.5-2 तासाचा प्रवाह त्या पाण्याचा होता आणि ते माती ती भराव बसल्यामुळे तो रस्ता खाली गेला. तर काही जणांनी ती टीका केली. टीका करून द्या, काही विषय ना, अनेक विषय आहेत. माझं तर यांना म्हणणं आहे की नगरपालिकेत हे रोज येतात, माहितीच्या अधिकारात रोज कागद करतात, सगळे कागद रोज माहितीच्या अधिकारात घेऊन जातात. पण ह्यांना आजपर्यंतचा इतिहास आहे, 4.5 वर्षात ह्यांना एक सुद्धा म्हणजे आमच्यावर आरोप करण्यासाठी काय मिळालं नाही. ह्यांचा इतिहासच असा आहे की भ्रष्टाचार करून हे या सत्तेत आले होते मागच्या वेळी. त्यांना कणकवली शहरातील जनतेने दाखवलेलं आहे. प्रत्येक विकासाच्या गोष्टी ह्यांचा विरोध असतो, तरी आम्ही देखील दुर्लक्ष करत होतो. असू दे, करून दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला विकास करायचा आहे. माझं म्हणणं आहे, जर या टेंडरमध्ये चुकी असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा करूया. पण ही पाईपलाईन, पाण्याची मेन पाईपलाईन फुटल्यामुळे पाण्याचा पूर्ण रस्ता खचला गेला. आता मी आदेश दिलेले आहेत, उपनगराध्यक्ष सुद्धा आलेले आहेत, नगरपालिकेच्या इंजिनियरना सुद्धा बोलवलेलं आहे. जे आता पाईपलाईन फुटली ते आमचे पाण्याचे इंजिनियर, पाण्याची कमिटीवाले सगळे आलेले आहेत. पाण्याची मेन पाईपलाईन फुटली आहे ती दुरुस्त होईल. त्याच्यानंतर मी हा भराव सुद्धा त्यांना काढायला सांगितलेला आहे. ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टरने काम केल्यानंतर काढत नाही, पण आता हा पूर्ण हललेला आहे, त्याच्यामुळे प्रॉपर हा काढला जाईल. ही माती न भरता आता GSBM त्यांना घालण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. आमच्या ताकदीवर आपण दिलेले आदेश आणि GSBM याच्यावर प्रॉपर घातलं जाईल. पाण्याची लाईन, पाईपलाईन जी मेन आहे ती दुरुस्त केल्यानंतर GSBM घातलं जाईल आणि GSBM घातल्यानंतर साधारणतः अजून 8-10 दिवसानंतर थोडंसं बसल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावर डांबरीकरण करू. हे डांबरीकरण करून देण्याचं सुद्धा नगरपालिकेने आहे. PWDने जरी आम्हाला हे दिलं तरी ते सगळं आम्ही करायचं आहे. त्याच्यामुळे प्रॉपर काम होईल. माझं या विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना विनंती आहे, घाणेरडं राजकारण नगरपालिकेत बसा. आम्ही जर काही चुकी केली असेल तर बिनधास्त बाहेर काढा आणि त्याची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत. पण ह्यांना 4.5 वर्षात तुम्ही तुमच्याकडून बघितलं असेल एकही आरोप करण्यासारखा विषय आम्ही केलेला नाही आहे. टोटली ट्रान्सपरंट काम करतोय आम्ही. ह्याच्याही पुढे करत नाही, कारण विरोधकांचं कामच आहे विरोध करणे. पण कुठच्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे, शहराच्या विकासाला विरोध केला पाहिजे का? तर ह्या विकासाला विरोध करणाऱ्यांना 2008ला कणकवली नगरपंचायतच्या जनतेने जागा दाखवलेली आहे. त्याच्यामुळे ह्यांना जनता स्वीकारत नाही आहे. 2008 नंतर हे गायब झालेले आहेत. 2008 पूर्वीचा इतिहास जर मी काढायला गेलो तर भरपूर इतिहास आहे. 2008 पूर्वी बेरर चेक काढले गेलेले आहेत. नगरपालिकेचे पैसे वापरले जायचे ह्या लोकांकडून ॲडव्हान्स. म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार तो मी 2008 मध्ये आपण सत्तेत बसल्यानंतर मिटवताना माझे नाकी नऊ झाले होते आणि आमच्या सत्ताधाऱ्यांचे. म्हणजे अशा पद्धतीने बोगस काम करण्याचं काम हे नाही केले, म्हणूनच जनतेने बसवलेलं आहे. ही नगरपालिका कणकवली शहरातील जनतेची आहे. माझं तुम्हाला पुन्हा एकदा विरोधी नगरसेवकांना आव्हान आहे, आम्ही जर कुठे चुकत असलो, नगरपालिकेमध्ये फाईली पडलेल्या आहेत, माहितीच्या अधिकारात घेऊ पण नका, पैसे पण फुकट घालू नका. मी तुम्हाला सगळे कागद देतो. कुठे चुकीचं असेल तिथे आरोप करा आणि आम्हाला अडचणीत आणा. पण हे करत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे काहीच ह्यांना मिळत नाहीये. नेहमी नगरपंचायत तत्पर असते. आज लगेच पाईप फुटल्यानंतर आली, काल टॉवर पडला त्यावेळी देखील आपल्या नगरपंचायत नगरसेवक आता आधी तुम्हाला एक सांगतो, आम्ही 4.5 वर्ष अलर्टच होतो. आता निवडणूक जवळ आलेली आहे, 2 महिने निवडणुकीला राहिलेत. त्याच्यामुळे हे काही ना काहीतरी आम्हाला कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी, आरोप करण्यासाठी हे राजकारण करतायत. बाकी काही नाही आहे. नगरसेवक सगळे सक्षम आहेत. प्रत्येक नगरसेवक आपापल्या वॉर्डात चांगलं काम करतो. प्रत्येक नगरसेवकाचं जनतेबरोबर थेट संबंध आहे. त्यांना मी पुन्हा सांगतो, आरोप करायचे असेल तर नगरपालिकेत या, कागदपत्र घ्या, आमची काय चुकी झाली ती बाहेर काढा, आमचे काय भ्रष्टाचार असतील ते बाहेर काढा आणि आम्हाला कामाला लावा. पण हे त्यांच्याकडे होत नाही. त्याच्यामुळे हे घाणेरडे आरोप करतायत. निश्चितच हे होते नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी सांगितलं आहे, विरोधी नगरसेवक हे घाणेरडे आरोप करतात. पाईपलाईनचं काम हे सुरू केलेलं आहे. सकाळी जेवून आपण प्रत्यक्षरित्या पाहत आहोत की पाईपलाईनचं काम सुरू केलं आहे. सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष बंडू हरणे हे देखील इथे आहेत, नगरसेवक आहेत इथे संजय कामतेकर हे देखील झालेले आहेत. आणि हे पाईपलाईनचं काम हे सध्याच्या परिस्थितीला सुरू आहे. नगरपंचायत प्रशासन हे काम दाखवते.
गायकवाड साहेब देखील आहेत आपल्यासोबत. कणकवली येथे हे जे काम सुरू आहे तिथे तत्परतेने जी पाणी ची कमिटी आहे ती इथे दाखल झालेली आहे. काही विरोधी नगरसेवक देखील इथे दाखल झाले आहेत. आपण त्यांच्याशी नेमकी त्यांची काय भूमिका होती, काय म्हणणं होतं हे देखील माहीत करणार आहोत. कन्हैया पारकर आहेत आपल्यासोबत. पारकर साहेब, काय नेमका विषय इकडे आहे? मुळात हे जे काम आहे हे काम हा राज्यमार्ग आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूचनेनुसार हे काम करायचं आहे. अशा प्रकारचं पत्रव्यवहार स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाने नगरपालिकेच्या प्रशासनाला दिलेलं आहे. तरी म्हणजे सांगण्यात होतं की ह्या साईडने 2 साईडने वॉल या मार्गाला घालावा, RCC करायला सांगितलेलं होतं. अशा पद्धतीतलं काम खूपसं केलेलं गेलं दिसत नाही इथे आणि त्यामुळे हा असा परत एक प्रसंग इथे घडलेला आहे. परमेश्वरा आपल्याबरोबर सोबत होता म्हणून अनर्थ टळलेला आहे, नाहीतर इथे अनर्थ होणार होता. दुसरं म्हणजे आता मला इथे कळते की पाईपलाईन इथून गेलेली आहे. जर पाईपलाईन इथून गेली तर ड्रेनेजच्या खाली पाईपलाईन असणं पण चुकीचं आहे आणि अशा पद्धतीत जर ड्रेनेजच्या पद्धतीतून पाईपलाईन गेलेली असेल तर ती त्यावेळी विचार करायला पाहिजे होता. ह्याला पूर्णतः जबाबदार मुख्याधिकारी आहे. मुख्याधिकारी या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे, ठेकेदाराला पाठीशी घालत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे प्रसंग वारंवार या शहरामध्ये घडत आहेत. आणि हे त्याच वेळी जर सार्वजनिक बांधकामच्या विभागाच्या सूचनेनुसार जर काम झालं असतं तर असा प्रसंग घडला नसता असं मला वाटतंय. पण आपली वेळ चांगली होती त्यामुळे हे निदर्शनास आलं नसतं तर इथे आणि मुसेंसारखा प्रकार घडू शकला असता. निश्चितच विपरीत प्रकार घडला असता. नगरसेवक सुशांत नाईक आहेत आपल्यासोबत. नाईक साहेब, तुम्ही ज्यावेळी हे झालं त्यावेळी तिथे सक्षम हजर होता, काय नेमकी परिस्थिती? हे जेव्हा घटना घडली, पाणी फुटलं माझ्यामध्ये, त्यावेळी मला नागरिकांचे, काही रिक्षावाल्यांचे असे फोन कणकवली शहरातून आले. त्यानंतर आम्ही तात्काळ इथे पोचलो. तात्काळ इथे पोचल्यानंतर आम्ही बघितलं की रस्ता जवळजवळ जिथे गटर मारलेलं होतं, म्हणजे ज्या ठिकाणी जो अपघात घडलेला होता, मागचा अपघात, जो रवी भुसळेंचा अपघात घडलेला होता, त्यानंतर उठाव झालेला होता, त्यानंतर ह्या ठिकाणचं गटार म्हणजे पाईपलाईन खाली घालून हे गटारची रस्ता बुजवण्यात आला. तो रस्ता कशा प्रकारे बुजवण्यात आला हे पण महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्या मागे बोल्डर करून, थोडंसं कॉन्क्रीट करून, त्यावेळी व्यवस्थित पाणी मारून, रोलिंग करून हा रस्ता बुजवणं गरजेचं होतं. पण तसा काही बुजवला गेलेला नाही. माझ्यामध्ये नुसती माती टाकली आणि ज्या घाईने हा रस्ता बुजवला गेला त्या ॲक्सिडेंटनंतर त्याचं हे फलित आहे. काही नगरसेवकांची हमरातुमरी झाली आहे त्याबद्दल? काही नगरसेवकांची हमरातुमरी नाही, काय बाचाबाची झाली असेल, पण त्या बाबतीत त्यांचं म्हणणं काही चुकीचं नव्हतं. त्यावेळी ते उमेश वाळके इथे सांगत होते की तुम्ही काय म्हणजे JCBच्या सहाय्याने काय करताय, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला किंवा COना विचारून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्या गोष्टी तुम्ही का करताय का असं विचारणा होती. त्यावरनं थोडीफार हमरातुमरी झाली. त्यानंतर काही ह्या बागेचा आम्ही COशी चौकशी करण्याचा प्रयत्न करतो आहे. CO फोन उचलत नाही आहेत आता आणि आम्ही ह्यानंतर COना ह्या गोष्टीचा जाब विचारणार आहोत. एस्टिमेटमध्ये ह्या जेव्हा बुजवताना एस्टिमेटमध्ये काही गोष्टी घातलेल्या होत्या PWDने, त्या काय गोष्टी घातलेल्या आहेत ह्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही पुढे वाटचाल करू. निश्चितच हे होते हे नगरसेवक. काय म्हणतात? आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी आहे, ते ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आता हा रस्ता खचलेला जो महामार्ग आहे याच्यावर पूर्ण लक्ष सार्वजनिक बांधकामने द्यायला पाहिजे होतं, परंतु तशाबरोबरचं लक्ष या रोडावर दिलेलं नाही असं आम्हाला जाणवतं आहे. त्यामुळे याला सार्वजनिक बांधकाम विभाग पण जबाबदार राहील असं मला वाटतं. निश्चितच कन्हैया पारकर यांनी सांगितले सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील. हा रस्त्याचं काम सुरू आहे आणि हा जो कनेडीला जाणारा नरडेवे रस्ता आहे त्याचं जे खचलेला रस्ता आहे आपण पाहतो की आता सध्याच्या घडीला ह्याचं मोठ्या प्रमाणात काम सुरू हाती घेतलेलं आहे. हा रस्त्याचे जे पाणी आहे ते आतलं काढलं जाईल, त्यानंतर काँक्रिटीकरण केलं जाईल आणि त्यानंतर हा रस्ता सुरू होईल. सध्याच्या घडीला ही जी मोठी बाब आहे आपल्यासाठी की हा काही महिन्यापूर्वीच हा रस्ता म्हणजे इथे जे गटार काढण्यासाठी खोदलेला गेलेला होता आणि त्यानंतर एक अपघात झाला होता आणि त्या अपघातानंतर हे काँक्रिटीकरण वरचं काँक्रिटीकरण केलं नव्हतं. पण कशासाठी तर त्याचं तांत्रिक अडचणी होत्या आणि त्या अडचणी येथे जाणून घेतल्यानंतर त्याचं काम केल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपाचं बुजवण्यात आलं होतं. पण आता हे जे काम आहे ते हाती घेतलेलं आहे. नगरपंचायत प्रशासनाने पाणी काढून खचलेला रस्ता आहे तो पूर्ण काँक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलं आहे. तत्परता जी आहे नगरपंचायतीने दाखवली आहे. पण
जे विरोधी नगरसेवक आहेत किंवा सत्ताधारी नगरसेवक यांच्यामध्ये येथे खडाजंगी झाली. ह्या पाणी जे उघड्यावरती आलं आणि येथे जो रस्ता खचण्यास सुरुवात झाली त्यावेळी येथे प्रत्यक्षात दोन्ही म्हणजे विरोधी नगरसेवकांनी सत्ताधारी नगरसेवक आणि नगराध्यक्षांच्यात खडाजंगी झाली एवढं मात्र नक्की. त्यामुळे लवकरात लवकर हे काम सुरू व्हावं आणि हा रस्ता सुरळीत व्हावा येथील कणकवली नागरिकांची मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते मालवणातून. मालवणात बाळासाहेबांची शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद उफाळून आलेत. बाळासाहेबांच्या जयंती दिनीच ही वादाची ठिणगी पडली आहे. पक्षाच्या कार्यालयाबाहेर असलेला पक्षाचा बॅनर यावेळी फाडण्यात आला, तर या वादातून पक्ष कार्यालयालाही टाळं ठोकण्यात आलं. या घटनेची मालवणात उलटसुलट चर्चा सुरू आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडून. बाळासाहेबांची शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाच्या औचित्य सगळे कार्यकर्ते हे कार्यालयात जमले होते. मात्र गेले काही दिवस अंतर्गत दुष्ट सुरूच होती. मात्र आज अचानकच हा वाद उफाळून आला आणि पक्षाचा बॅनर सुद्धा आज कार्यकर्त्यांनी फाडल्याची चर्चा आहे. एवढा उफाळून आल्याची घटना ही पक्षापर्यंत पोहोचली असून पक्षाचे सुद्धा टाळे ठेवण्यात आल्याची. त्यामुळे अंतर्गत वादाची या तालुक्यासह जिल्ह्यात उलटसुलट सुरू आहे. एकूणच पाहिलं तर बाळासाहेबांची शिवसेना हे अवघ्या काही दिवसातच अंतर्गत वाद हे उफाळून आल्याचे दिसून येत आहे. पण वादाचं नेमकं कारण काय आहे हे समजू शकलेलं आहे का? ज्या ठिकाणी वाद झाला त्यावेळी तिथून काय होती समजू शकले नाही. मात्र अंतर्गत वाद कशावरून झाले हे सुद्धा समजू शकले नाही. ज्यावेळी त्या ठिकाणी सुद्धा कोणी नव्हते. पक्ष कार्यालयात सुद्धा दिसून येत होते. फक्त पक्षाचा कार्यालयाचा जो बॅनर तो फक्त त्या ठिकाणी होता. मात्र ज्या पक्षाच्या डाव्या जो बॅनर आहे तो मात्र मोठा बॅनर होता. तो बॅनर यावेळी फाडण्यात आल्याचे दिसून त्याबाबत चर्चा करण्यात आली असता कार्यकर्त्यांची काही माहीत नसलेले कानावर हात घेतले सगळ्यांनी. मात्र घडलेली घटना वरिष्ठांपर्यंत पोहोचली असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले. हे सुद्धा सांगायला विसरले. धन्यवाद कृष्णाजी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान आज घडलेला हा प्रकार पक्षाच्या वरिष्ठांच्या कानावर गेला असून पक्ष काय भूमिका घेणार आहे याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokan7live.com वर. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त फक्त शिवसैनिकच नाही तर प्रत्येक जण अभिवादन करत कृतज्ञता व्यक्त करतो. त्यात बाळासाहेब आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे राजकारणातील गुरु शिष्याचं नातं सर्व महाराष्ट्राला परिचित आहे. आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त नारायण राणेंनी गुरुस्मरण करत आपल्या मनातील भावनांना शब्दातून वाट मोकळी करून दिली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे पत्राद्वारे काय म्हणालेत पाहूया. आदरणीय बाळासाहेबांच्या निधनाचं वृत्त मी टेलिव्हिजनवर पाहिलं. माझ्या हृदयात भावनांचा कल्लोळ उसळला होता आणि त्यांच्यासोबत घालवलेल्या कितीतरी क्षणांच्या आठवणीनं माझे डोळे पाणावले होते. माझ्यात उचंबळून येणाऱ्या भावनांना मी कागदावर शब्दांतून मांडण्याचा प्रयत्न केला. सेना सत्तेवर आहे की नाही या गोष्टींचा त्यांच्यावर कधीच परिणाम झाला नाही.
ते नेहमीच आपल्या बोलण्या वागण्याची राजशाही शैली तशीच राखून असत. त्यांच्यासारखे खरोखर तेच एकमेव होते. आपल्या काम करण्याच्या खास पद्धतीमुळे त्यांना राष्ट्रीय पातळीवर प्रतिष्ठा मिळालेली होती. असं व्यक्तिमत्व माझ्या गुरुस्थानी आहे हे सांगताना मला अभिमान वाटत असे. साहेब, आपल्या शेवटच्या दिवसात मला आपल्याला भेटता आलं नाही याची मला आयुष्यभर खंत राहणार आहे. साहेब अतिशय दयाळू स्वभावाचे होते. ते पक्के राजकारणी कधीच नव्हते. आपलं माणूसपण त्यांनी शेवटपर्यंत जपलं. आपल्या तीक्ष्ण बुद्धीनं आणि परोपकारी स्वभावामुळे त्यांना समाजाच्या सगळ्या थरातून मित्र आणि अनुयायी लाभले होते. 1966 मध्ये मराठी माणसाची एकमेव आशा म्हणून त्यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि त्यानंतर त्यांनी कडव्या हिंदुत्वाचा पुरस्कार केला. त्यामुळेच मराठी माणूस आणि माझ्यासारखे तरुण त्यांच्याकडे चुंबकासारखे आकर्षित झाले होते. पक्ष चालवताना आपल्या पक्षाच्या माणसांवर ते प्रेमाचा जो वर्षाव करीत आणि जो विश्वास दाखवीत, त्यामुळे ती माणसं त्यांच्यासाठी जीवावर उदार व्हायलाही मागे पुढे पाहत नसत. ते आपल्या माणसांची नेहमीच काळजी घेत आले होते. दुःखाच्या प्रसंगी ते विचारपूस करायला ते कधीही विसरले नाही. अशा वागणुकीमुळेच ते आपल्या पक्षाचेच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचे लाडके नेते होते. मला स्वतःला साहेबांचं खूप प्रेम मिळालं. त्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला होता. मी आज जो आहे तो त्यांच्याचमुळे आहे हे कबूल करण्यात मला कसलाही कमीपणा वाटत नाही. माझ्या राजकीय यशात साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. माणसानं विचारानं श्रीमंत असावं आणि ही श्रीमंती त्यानं वाटत राहिली पाहिजे, हा त्यांचा विचार माझी नेहमी पाठराखण करत राहिला. शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री ते विरोधी पक्षनेता असा माझा जो अविश्वसनीय प्रवास झालाय तो केवळ बाळासाहेबांच्यामुळे शक्य झालाय. त्यांनी आपला भक्कम पाठिंबा दिला. म्हणूनच मी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या उण्यापुऱ्या 9 महिन्यांच्या कारकिर्दीत लक्षात राहील असं काम करू शकलो. त्यांचं धैर्य जेवढं जबरदस्त होतं तेवढं माणसं ओळखण्याचं कौशल्य देखील कौतुकास्पद होतं. त्याच्याही पलीकडे जाऊन ते जगातल्या अव्वल दर्जा प्रतिभावंत व्यंगचित्रकारांपैकी एक होते. लेखक आणि संपादक म्हणून ते किती उच्च दर्जाचे होते ते त्यांनी आपल्या सामना आणि मार्मिक या प्रकाशनांमधून दाखवलंच आहे. आपल्या जबर इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी सेनेला कोणत्याही संकटातून सही सलामत बाहेर काढलंय. त्यांनी कधीही धर्माबाबत किंवा राष्ट्रीय हिताबाबत कसलीच तडजोड स्वीकारली नाही. घायाळ करणारं वक्तृत्व आणि रोखठोक स्वभाव असूनही त्यांना सगळ्या क्षेत्रात मित्र लाभले आणि अवघ्या भारतात त्यांना नेता म्हणून लोकप्रियता मिळाली. 39 वर्ष मला लाभलेल्या त्यांच्या सहवासातल्या आठवणी आणि त्यांनी मला दिलेलं प्रेम याबद्दल लिहिता लिहिता कागद संपून जाईल, पण आठवणी संपणार नाहीत. आपल्या शेवटच्या दिवसात त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. मला वाटलं ते याही वेळेस मृत्यूला चकून बरे होतील, पण ते आपल्यातून निघून गेले. मी घेतलेल्या निर्णयानं त्यांना खूप यातना झाल्या असणार आणि त्याबद्दल मला आजन्म दुःख राहणार आहे. पण त्या परिस्थितीत माझा नाईलाज झाला. काही लोकांच्यामुळं मला तो निर्णय घेणं भाग पडलं. असो, आता त्याबद्दल बोलून काही फायदा नाही. साहेब, तुम्ही माझ्या आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम मला दिलं. सेना सोडून बाहेर पडल्यावर देखील तुम्ही मला 2दा फोन केले. तुमच्या हृदयाच्या मोठेपणाचा आणखीन कोणता पुरावा द्यावा? त्यांची प्रकृती बरी नसताना मला त्यांना भेटायचं होतं. ते करता येत नसल्यामुळे मी प्रचंड अस्वस्थ होतो. त्यांना शेवटचं पाहण्याची संधी मला मिळू शकली नाही आणि ते आपल्यातून निघून गेले. साहेब, मी आपल्याला शेवटचा नमस्कारही करू शकलो नाही. मला क्षमा करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त बाळासाहेबांच्या आठवणी शब्दात मांडताना केंद्रीय मंत्री नारायण राणे भावनावश झाल्याचं दिसून येत आहे. राजकारणातील गुरु शिष्याची अनेक उदाहरणं आहेत,
परंतु बाळासाहेब आणि धर्मवीर आनंद दिघे, बाळासाहेब आणि नारायण राणे यांच्यातील या नात्याची बातच निराळी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. उद्धव ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या कुडाळ तालुक्यातील तुळसोली गावात भाजपनं सुरुंग लावलाय. तुळसोली गावातील शेकडो शिवसेना कार्यकर्त्यांनी माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशकर्त्यांमध्ये तुळसोली गावातील शिवसेनेचे खंदे शिवसैनिक विजय वारंग आणि गावातील शिवसेना कार्यकारिणीतील बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केलाय. तुळसोली ग्रामपंचायत निवडणुकीत उद्धव ठाकरे शिवसेनेत 2 गट पडले होते. ही ग्रामपंचायत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे गेली, तरीही शिवसेनेत धुसफूस सुरूच राहिली आहे. यामुळे कट्टर शिवसैनिक असलेल्या विजय वारंग यांनी माजी खासदार निलेश राणे यांच्या मुख्य उपस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो, सन्माननीय निलेश राणे साहेबांचा. आपण आपल्या मनोगतामध्ये सांगितलं आणि हे सगळं ऐकत असताना आणि आपला प्रवेश घेत असताना मी आपल्याला या व्यासपीठावरून शब्द देतो, तुम्ही ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पक्षामध्ये आलात त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही. कारण का कुठलाही पक्ष सोडताना काही जास्त आनंद होत नाही. आमच्या वडिलांनी म्हणजे राणे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी जेव्हा शिवसेना पक्ष सोडला तेव्हा काय आम्हाला आनंद झाला नाही. कुठल्याही पक्षामध्ये आपण जेव्हा वाढत असतो आणि इतका कालावधी आपण त्याच्यामध्ये घालवलेला असतो, त्याच्यामध्ये मग एक दिवस असा निर्णय घ्यावा लागतो की आता बस झालं. कारण का सातत्याने अन्याय जिथे होतो तिथे कधी ना कधीतरी निर्णय घ्यावा लागतो. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokan7live.com वर. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 85 30 33 34 11. शहरातील अनधिकृत स्टॉलधारकांसह शासकीय जागेत अतिक्रमण केलेल्या नगरपंचायतीनं काढलेल्या नोटिसीवरून वातावरण तापलंय. शिवसेना नगरसेवकांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांची भेट घेतली. स्टॉलधारकांवर तात्काळ कारवाई करू नये अशी मागणी केली आहे. वैभववाडी शहरातील शासकीय जागेत अनधिकृत केलेली बांधकामं आणि उभारलेल्या स्टॉलधारकांना नगरपंचायतीनं नोटिसा बजावल्यात. शासकीय जागेतील अतिक्रमण हटवण्यात यावं, अन्यथा नगरपंचायतीच्या वतीनं ते पाडलं जाईल अशा नोटिसा दिल्यात. यावरून शहरातील वातावरण तापलंय. सत्ताधाऱ्यांनी ही कारवाई करताना विरोधकांचं नाव सांगितलंय असा शिवसेना नगरसेवकांचा आरोप आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी नगराध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली. त्यांनी याबाबत निवेदन दिलंय. स्टॉलधारकांवर तात्काळ कारवाई करू नये असं सांगितलंय. तसंच त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी देखील केली आहे. जेवढा
अंतर आहे जेवढे हे सगळं काही ते करा, पण त्यांना पुनर्वसनाची कुठेतरी जागा ऍडजस्ट हे करा. म्हणजे शासकीय भूखंडाचा आपला असेल ना त्या ठिकाणी बघा. नाही, एक आपला प्रस्ताव काहीतरी जो करा. आहे, नुसतं जो मच्छी मार्केटसाठी आपण परवा ठराव घेतले त्याचा पाठपुरावा आपला सुरू आहे. ते होऊन दे ना. नाही, हे कसं होते, हे याचा अर्थ अतिक्रमण करावं असं नाही. आपला मी परत ते सांगतो तुम्हाला, हा जो रस्ता आहे ना आपला किंवा इकडचा रस्ता, या मध्यबिंदूपासून दत्त मंदिर पासून सिंधुदुर्ग बँकेपर्यंत 80 फुटाचा रस्ता आहे. 80 फुटाचा. त्याच्या पुढे तो 40 फुटापर्यंत जातो, म्हणजे 24 मीटर आणि 12 मीटर. इकडे जर आपण बघितला तर ह्या मसूरकरांच्या घरापर्यंत आणि त्या साईडला तर 24 मीटरचा रस्ता आहे आणि त्याच्या पुढे 12 मीटरचा आहे. पुढेचा रस्ता ना. हो, आणि ज्यावेळी आम्ही रस्ता घेऊन स्वतः टेप घेऊन मोजलं तर त्यावेळी ते अंतर आपल्याला दिसते डांबरीकरण झालेलं 4 मीटरचं. आता 30 मीटर 10 मीटर रस्ता आहे. 30 मीटर सगळे सांगतोय मी. मग ते आपणच आत्ताच जर ते खुले जर नाही केले तर मग ते 2 फुटात 4 फुटात रस्ते विकास करा. ऍटलीस्ट 2 गार्डन आणि तिथं आपलं गार्डन वगैरे आपण प्रस्तावित करतोय, तिथं जायला आपल्याला जागा नाही. ते आज ना उद्या आपल्याला ते करावं लागणार. कधीपासून घेतो तुम्ही जरी केला साहेब, नाही तर दुसरा कोणी आणतो करणार. 80 फुटाचा रस्ता असेल ना, त्यावेळेच्या गरजेनुसार होता असेल, कारण तो पहिला रस्ता कोल्हापूर रस्ता होता माझ्या माहितीनुसार. त्यावेळी वाहतूक होती त्या रस्त्याला. आता त्या रस्त्याला तेवढी वाहतूक नाही आणि तेवढे गरजेनुसार आहे असं वाटत नाही. गरजेनुसार ती गरज नाही आहे आता ती. गरजेनुसार जरी त्यावेळी केला असला ना तरी अस्तित्वात तेवढा रस्ता आहे. बरोबर आहे. त्याच्यामध्ये कुठल्या लोकांना, वैयक्तिक लोकांना जाऊन घर बांधकाम करायला नाही. मी अजून काही मोजायचं आमचं तिकडचं खालचं शिल्लक असेल मी, पण घर बांधकाम करायला नाही. परवा आम्ही स्वतः गेलो, निगम पण होते. आता एक एक्झाम्पल देतो, माडिकांचं घर आहे. जय महाराष्ट्र. मी प्रदीप रावराणे, शिवसेना नगरसेवक वैभववाडी व तसंच विरोधी पक्षनेते म्हणून वैभव नगरमध्ये काम करत आहे. तरी सत्ताधाऱ्यांनी आज वैभववाडी स्टॉलधारकांना नोटीस काढून विरोधकांनी सांगितले आहे स्टॉल काढावे असं सांगून त्यांना दिशाभूल करून जे आज त्यांची स्टॉल काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते आम्ही कधीही सत्य व्हायला देणार नाही. तर आम्ही स्टॉलधारकांच्या पाठीशी राहून आम्ही आज त्यांचे त्या स्टॉलधारकांच्या माध्यमातून त्यांच्या वतीने आज नगराध्यक्ष व मुख्य अधिकाऱ्यांना लेखी पत्र निवेदन देऊन ते त्यांच्यासमोर मांडले आहे की जर स्टॉलला हात लावल्यास आम्ही खंबीर विरोधक म्हणून शिवसेनेचे सगळे नगरसेवक पाठीशी राहू आणि संपूर्ण त्याच्या व्यवसाय उपजीविकेसाठी आम्ही सध्याचं पाठ राहून त्यांची मदत करू असं आम्ही त्यांना मुख्य पत्राद्वारे सांगण्यात आलेलं आहे. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. कारिवडे कालिका मंदिर इथं 5 पायांचा बैल आढळून आलाय. हा बैल हरवलेला असून सध्या कारिवडे इथं सुरक्षित आहे. सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर, संजय जाधव, रवी परब यांसह ग्रामस्थ या बैलाचं संगोपन करतायत. परंतु हा बैल मालकाच्या प्रतीक्षेत असून या बैलाच्या मालकानं बैल घेऊन जाण्याचं आवाहन माजी सभापती मंगेश तळवणेकर यांनी केलंय. कारिवडे कालिका मंदिर येथे मंदिराच्या समोरच एक 5-6 दिवसापूर्वी एक 5 पायाचा म्हणजे एक वेगळा देवाचा मानलेला जातो असा 5 पायाचा बैल आमच्या मंदिराच्या समोर आला. त्यानंतर आम्ही त्याला बघितलं तर त्याच्या पाठीवर 5वा जो पाय आहे त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एक पिंड कशी आहे, शंकराची पिंड असते त्या टाईप पिंड आहे आणि त्याने कावळ्याने त्याला कावळ्याने त्या 5व्या पायाच्या म्हणजे पाठीच्या वर सुबंध कावळ्याने चोची मारल्या होत्या, त्यामुळे ते रक्तस्राव होत होता त्याला. त्यानंतर आम्ही त्याला तिथून त्याला हे वगैरे करून जाधववाडीत आमच्या संतोष जाधव
यांच्या घराजवळ नेला आणि नंतर मग तिथे आम्ही त्याला बांधून ठेवला. कारण काय मालक जर कोणी येईल आणि घेऊन जाईल म्हणून आम्ही पेपरला सोशल मीडियावर वगैरे बातम्या दिल्या, परंतु अद्यापही मालक कोणाला नाही. परंतु त्याची अडचण अशी झाली की तो इकडेच आमचं गवत म्हणा, पेंड म्हणा, हे काही खातच नाही. त्यामुळे मोठा एक आमचा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे आम्ही इकडे आजूबाजूच्या गावात ओला चाऱ्यासाठी फिरलो, परंतु कुठे ओला चारा आम्हाला मिळत नव्हता. म्हणून आम्ही काय केलं, मालवण तालुक्यात काळशे, धामापूर म्हणून काळशे म्हणून गाव आहे, त्या तिकडे बागवाडी म्हणून तिथे एक प्रशांत विश्वनाथ हेरेकर या शेतकऱ्याजवळ आम्ही गेलो. आम्हाला समजलं की त्यांच्याजवळ चारा आहे म्हणून तिकडे मी गेलो. त्यानंतर त्याने आम्हाला तिथे चारा वगैरे, तिकडे आम्ही एक चाऱ्याचे प्लॉट घेतले, 2 मोठे कुंगे, म्हणजे त्या जागेत चारा घातलेले आम्ही घेतले. आणि तिथून आता दर 2 दिवसांनी तो चारा इकडे घेऊन येतो मोटरसायकलने, कारण 3रा दिवस राहिला तर तो चारा परत बाद होतो. मग हे कशाला सांगतो की आम्हाला ते एवढं लांबचं अंतर पडतं. नाहीतर आम्ही आमच्याकडे जर नाही, जर मालक कोणाला तर घालणारच शेतात आमच्या, आणि त्यांना त्याचा उदरनिर्वाह करणार. परंतु जर घाटावरचा बैल आहे तो, जे पांगुळ बैल वगैरे असतात फिरणारे, त्यांच्याकडून तो बैल कुठेतरी ते इकडे फिरायला आले असतील आणि रात्रीचे जर झोपले असतील, कारण त्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते लोक वापरतात, देवाचा बैल म्हणून लोक घराजवळ आल्यानंतर पैसे वगैरे लोक त्यांना देतात. त्यावेळी जर तो घाटमाथ्यावरचा जर कोणतरी चुकून गेलेला असेल, कोण मालक चुकामुक झालेली असेल, तर कृपया त्या मालकापर्यंत जरा ही बातमी जायला पाहिजे. कोण कोण आता इकडे घेऊन फिरतात, आणि त्या मालकाने जर आपण बैल जर घेऊन गेला तर मोठं आमचं एक म्हणजे त्याला हे होईल. कारण काय, तो बैल एकदम साधा आहे, कोणाला मारत नाही. लोक, लहान मुलं जाऊ दे की कोणी जाऊ दे, आणि अशा प्रकारे आम्ही समजा त्याला परत सोडला तर मग आता त्यावेळी पाणी तरी होतं, तो मुकट फिरायचा. त्यावेळी आता पाणी बिणी थोड्या दिवसात आटणार आहे, त्यामुळे त्याला ओला चाराही मिळणार नाही, पाणी नाही, उपासमाऱ्याने वगैरे असं मी आता सांगतो. तसं कावळे वगैरे त्याला एक तर त्रास देतात. त्यामुळे आम्ही त्याला सुरक्षित मंडप घालून, आमचं रवी परब आहे किंवा ग्रामस्थ आहेत आमच्या जाधववाडीतले म्हणा, किंवा तर त्याची देखभाल व्यवस्थित करतो. फक्त तो सुका चारा खात नसल्यामुळे आम्हाला मालवण तालुक्यातून तो ओला चारा आम्ही आता घेऊन येऊन त्याला आता व्यवस्थित सडसडीत आहे. तो काही अडचण नाही. जो कोण मालक आहे त्याला माझं आव्हान आहे की त्या मालकाने इकडे यावं, पाहिजे तर आम्ही त्याला गाडी वगैरे भरून व्यवस्था त्याच्या घरपोच करू, परंतु तो खरा मालक आहे त्याने यावे. कारण तो आता काय करतो, प्रत्येक गाडी किंवा कोण माणसं आले तर त्याच्यावर बघतो आणि डोळ्यातून पाणी काढतो. ते बघायला जरा वाईट वाटतं, कारण मालकाला शोधत आहे तो. कारण मालक जोपर्यंत त्याला दिसत नाही, तो प्रत्येक माणूस आला की डोळ्यातून पाणी काढतो. ते जरा कुठेतरी वाईट वाटतंय. म्हणून कृपया मालकाने कुठेही असू दे, किंवा हा जो व्हिडिओ कोण बघेल त्याने कृपया पुढे हा व्हिडिओ शेअर करा व ते मालकापर्यंत येऊ दे, मालक येऊ दे. आम्ही त्यांची व्यवस्थित सगळी गाडी बिडी पाठवून त्याला त्यांच्या गावी सुखरूपपणे पोहोचू, ही कळकळीची विनंती. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल, होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वेंगुर्ला आरवली येथील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांना वाळू शिल्पातून बाळासाहेबांना अभिवादन
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. कणकवलीत वातावरण तापलं, नगराध्यक्ष विरोधी नगरसेवकात बाचाबाची. शिंदे गटात वादाची ठिणगी, बॅनर पाडला, कार्यालयालाही ठोकलं टाळं. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या तैलचित्राचं अनावरण. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.